मग मोठ्या जाऊबाई नाही तोपर्यंत तू एक रेसिपी दाखवून दे. तसं मोठ्या जाऊबाईने ते चॅनल बंदच पाडलंय, काय कर दाखवतच नाही त्याच्यात. तू तरी घे त्याच्यात पार्टिसिपेट. लग्नाच्या टायमात नाही वावरलेलं. हेच आणि जेवणाचं आणि लग्नाचा संबंध का? चल मग भाई जरा जाऊन येऊया, एक फेरी मारून चाय पिऊन. आता मी नाही सरप्राईज नाही हे येतले आता हे. सरप्राईज नको आणि फरप्राईज ये. माझा हे. सरप्राईज बाहेर पड हे. माझा सरप्राईज बाहेर पड होय वाटेत गोटी खेळत माका ना माहिती कुक माझा नाव सांग म्हणजे समजायचा तुका म्हणजे तू पण त्याच्यात सामील त्याच्यात. आता तुका पण घेत आहे. आता तुका घेत आहे पुष्पा. लोकांना कळलं बातमी पुष्पा. आता माझी वाट लागते काय मी सांगले तुका सांग नाही अजून. ही दुसरी बातमी कळता ही बघ का सांगता. ही आहे का ती? अरे ही आधी बातमी आहे या सांगता फोनवर. लोकांचा वयात कशा मागा पहिला सांग. आपलं आपण घरात बसायचं करायचं. ह्याच्या घरात काय शिकता त्याचा कोण पळाला, त्याचा कोण घाल घाला, काय करूचा. तो मुंबईचा आशू त्याच्यासारखीच आपला सवय ठेवायचा झाकून दुसऱ्याचा बघायचा वाकून. पण त्याचा साथीदार यो या साथीदार नाही नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय हडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता संध्याकाळचे 4-4:30 वाजलेत. कदाचित 4:30 वाजायला लागलेत आणि मी चाललो आहे आग्रात. कारण आग्रात सर्वजण भुईमुग काढत आहेत आणि होय कोणाचं बघूया. मला वाटलंच तूच असशील. काय करतेस? अच्छा तुझी रूम साफ करतेस. तर ही आहे पुष्पाची सेपरेट खोली आहे. भूतू काय आता दाखवत नाही आता. अख्खो संसार त्याच्यात. मग कशी आहेस? बऱ्याच दिवसांनी दिसलीस. बऱ्याच दिवसांनी तू आलास बऱ्याच दिवसांनी दिसणार. हां तेच. तरी पण तुझं काय हे नसतं, खबर नसते ना. काय म्हणते जाऊबाई? कशी आहे तुझी मोठी जाऊबाई? बरी आहे. बरी आहे. आली फॉरेनवरला गेली ती. फॉरेनलाच आहे. काय म्हणजे घरात राहून तुका माहीत नाही ती हा की नाही. क्या बात आहे. ही अशी उलटी उत्तर देत आहेत तू फक्त. अजून नाही लिहा. हा मग तेवढा सांगायचं नाही इले. मागं काय माहीत काय. मग सगळं तुझ्यावरच आहे काम. एवढं काम नाही. काय नाही काम. मग रोबोट ठेवलेलो हा काम करू. घालतं ना जेवण बिवण सगळ्यांका. नाही उपाशी होत. आता- काय विचारता प्रश्न? तूच तुझं उत्तर दिलंस. काम काय नाही हा. म्हटलं मग घाल. जेवणाचाच फक्त बघ. मग ताच नसता तुझ्याकडे. ताच हा आता म्हणून विचारलं. व्यवस्थित. तू उलट सुलट प्रश्न विचारशी ने वावरून घालशी. तू उलट सुलट जेवण बनवू नको पण. नाही मी बरोबर म्हणत. मग मोठ्या जाऊबाई नाही तोपर्यंत तू एक रेसिपी दाखवून दे. तसं मोठ्या जाऊबाईने ते चॅनल बंदच पाडलंय, काय कर दाखवतच नाही त्याच्यात. तू तरी घे त्याच्यात पार्टिसिपेट. वावरा होते लग्नाच्या टायमात नाही वावरलेलं. लग्नाच्या टाइमात तू नाही वावरले. मी तर नाहीच वावरत, पण तुझा विचारत आहे. काय लग्नाचं हेच आणि जेवणाचं आणि लग्नाचा संबंध का? जेवताना वावरा होता असा सरळ सांग ना. माका कळलं नाही. तिथे नाही गेलीस भुईमुग काढायला? नाही गेली. टांग दिलीस. काका बोललो होते येणार आहे म्हणून ती कुठे भुईमुग काढायला. पुढे मग माहीतच नाही आम्हाला बोलायलाच नाही तर कशाला आमंत्रण देऊचा लागता. हं. मिस्टर कुठे आहेत? होते ते काही गेले जॉबला नाहीत आज? ना मग तुमचं भुईमुग काढून झालो खूप होत. खूपच. चल मग भाई जरा जाऊन येऊया, एक फेरी मारून चाय पिऊन. आता मी नाही माझं काम आहे. कामाक मी तुला मस्त मदत करते. थांबतोय मी. चल नको पटकन एक माका. फेरी. सरप्राईज. नाही हे येतले आता हे. सरप्राईज नको आणि फरप्राईज. ये. माझा सरप्राईज बाहेर पड ये. माझा सरप्राईज बाहेर पड. आग बी घालूचे नंदन येता आणि हे उपयोग झाले पुन्हा खाज मग त्यांना परत आंघोळ घालूची आहे. त्यांका आंघोळ नाही मग त्या आंघोळ एक वेळ आहे त्यांच्या. माका वाटलं तसं काय काम. मनात काही गेला सांगा नाही गेला म्हणून. मग तर चिठ्ठी लिहून ठेव. काही नाही बाबा त्या पेन नाही चिठ्ठी देऊ मी देते पेन. आणि ह्याची होय वाचणार नाही ते कालच्या घरात जात. आपण ह्याच्यापासून गोळं करून टाकूया. वाटेत ह्याच वाटेने जाणार ना.
ते गळ वाचित राहत माझं गळ गेलं की त्याचं. मग चल मी जातोय बाबा, तुझ्यावर राहून उपयोग जा नाही. तू. काय उपयोगाचं नाही. तू इथं मागा चाय मिळणार नाही. होय, लय जण चाय खाली चाय या केलेली. पण तू बोलतस का बघ बाबा चल चाय पिऊ. तू जाता आज? तू शिकवणच नाही तू कधी. ती फक्त तुझ्या मोठ्या जाऊबाईकडेच शिकवण ती. चल येतच तर बघ पटकन. नाही, माझं आहे काम. मग मी जाऊ. जा. ओके बाय बाय. बाय बाय. चला. तर मंडळी पुष्पा पण वाटेत भेटला. काका येत नाही, आपण जाऊया पुढे. आणि याआधी भात शेतीनंतर म्हणजे भात कापणीनंतर आपण जी नाचणी लावलेली तोही व्हिडिओ होता वरती सड्यावर. ती पण काढून झालेली आहे, पण त्याचा व्हिडिओ काय बाबल्यानं केला ना की नाही का माहीत नाही. आता बाबलो येता तो सांगा व्हिडिओ केला नाही का, कारण एडिटिंग का बसलं नाही आहे. अरे झालं पण नाही कोण नाही. हे नाचणी जो झालो व्हिडिओ केलेलंच. हां मग तसंच मी सांगितलं. तू येणार परत. नाचणीचा व्हिडिओ केलेलाच नाही. आता बापलो बोललो म्हणून डायरेक्ट तुमका आता भुईमुग कुपळीचा व्हिडिओ दाखवतो आहे. आणि पूनम पण नाही आहे. पूनम काहीतरी बाहेर गेलेला. तर खय गेला तर आपल्याला का खबर नाही, पण गेला बरेच दिवस झाले. तर चला काका होत आणि कोण कोण हाते बघूया. कोण नाही. एक ह्या एक मस दिसली तिकडे आता वाटेत. पांढरी मस होती ती नाही ना. बारक्या ना ह्या मोठा ता नाही ना. वॅक वॅक करीत होता. भुईमुग कुपळूक तसा ह्या नाही हा. कोईत कुपत होता सकाळी सकाळी पटपट येऊन तसं काय नाही कधी पण. मग जमीन बिनीन हां मग ताच वली होई जरा जमीन. मग आता ह्याच्यानंतर ह्याच्यात कसला पीक घेणार. पाणी नाही हां पुढच्या पावसात होई परत भुईमुगच लावणार. मग ताच विचारतात मग काय गोंडी लावाय दुसरा पीक नाचणी भात राखवता लागा 6 महिने. नाचणी पण वांडर खातं. अरे होते 3 कोपऱ्याक लावलेलं सगळ्या माती करून टाकले एवढी वाढली. खात काय नाही मग भात काहीच नाही खात सगळ्या पुरा केले ते बाजूचा. त्यांना एकदा दाखवा तयार करून भात कसं खायचं. तो हे असं नाही खाय भात शिजून बिजून खातात म्हणजे बरोबर डाळ भात भाजी करून खाते. त्यासरा ओढतात त्यासरा. त्यांका काय माहिती हिला ते आपले सांगायचं म्हणून काहीतरी सांगतील पण तो खरंच काय ना तिकडे 1200 वाघ दिले. किती त्याकडे 1200 वाघ तकडे जुन्नर मध्ये ते. हा जुन्नर मध्ये. आणि सगळ्या माणसा घरात बाहेर पडावून कशी परिस्थिती. मग त्याच्यापेक्षा हे वांडर पत्करले कोणाच्या कावलीनीचे 4 वर्षाकडे दिले नाही आता. एवढे वाघ बघा. ते वाघ इले नाही वाघ आहेत पैसा वाघा तेवढेच वाघ. त्याची गणपती द्यावं लागले. हा म्हणजे मोटरसायकलने रात्री तो लावू नको लगडे. काय म्हणतास. नाही सांगते तू खराच सांगते मी खोटं सांगत नाही. टिपऱ्या दिवशीच्या 2 दिवस आधी आणि या 2 दिवसाच्या मध्ये असतात तो. ऐसा आहे. आता एवढंच काढू जा. नाही आता काय तर होईल काम हे काय ह्या होईल तसं. ह्याच्यात 2 प्रकार असतात. एक तो वेलिन्स वालो असता आणि एक तो निळाळू तो वेगळं ना. हा ह्याच्यात भैमुगाच्या प्रकार मग एकदम बारीक वाली निळाळी, ही निळाळी, तांबडी, ती मोठी पांढरी ती बघ. मग ही खाऊची आहे ती आपली ही. ही नाही ही खाऊची नाही. मग ही तेलाची. ही तेलाची. ही मोठी नाही लांब नाही जास्त मीडियमच आहे. असा टाळवर भाऊ आहे. हां ही तो कलर गुलाबी आहे. गुलाबी नाही आहे ती एकदम गुलाबी. ती लाल सर एकदम असतं ते. हां हां ही नाही उकडत. मग ही तेलाची तो. तेलाची शेंग काय आता उकडलंच नाही तर तेल येणार. उकडतानाच तेल येतात. आणि भैमुग खायचा खय काय होता हो. कारण की काय लोकांना एकदम नवल वाटतं आपल्याकडे भैमुग होता तो. ते म्हणतात की घाटावरच भैमुग होता. काय होतं
आचऱ्यात मरणात बैल आचऱ्यात मरणात भुईमुग सगळीकडे होतं, करतात खैर कोण हां तरी ती काय आता लोक आता लय आळशी झाली आळशीने वांढर खातात ते मग आता गिमात काय लावणार आज भुईमुग हां मग हा ना भाईभू विमात करू धरला मग गिमात दरवेळी टायमाक भैमुगच लावतात भुईमुग, हा हम्म. त्याची बिया शेंग मिळतात रे मी शेंग बिया ठेवली ती. त्याने तर सही ठेव हे कुपळीचं काम येतं हो मग घरात मी बरीच तकडे झाडा कुपळीत असतं झाडा केलं वरी पण कधी बघितलंस गोवर आणि दोन फाटी गोवर नाही ना इथून. बघितलास गोवर त्याका माती होईल माती भरपूर लागते. हे बघितलास वांग्याची रोपा कशी झाली आहेत ती बघलंय वाली धरलं त्यांना ना पाणी पाणी ह्या वय आणि सतत त्या कापड झाडांना सगळं रोज पाणी हा मग आता सकाळी येताना पाणीच घालून नेलं तसा ना कायम जेव्हा ऐन टायमाक तुम्ही शिजनला नसेल तर पाणी नाही त्याका मिळत पाणी कधी घालायचं असला माहिती आहे संध्याकाळचा घालायचा संध्याकाळचं पाणी हा, सकाळचा नाही तर सकाळी 6 वाजता लावायचं कधी झाला आणि त्याका गोवर घातलं 2 फाटी ना आणून आणि मिश्र करून तर काय पॉवरफुल होती वांगी असं नाही काय पुढून ठेवायचं ना घालून इलो बाबलो इलो दिलेले मग दिली नाना इले की भंगलो आहे टाकलं वाटत त्याचा काय घेतली मी काढतो का वर करा वर करा तर मित्रांनो आपण नाचणी गेल्या वेळी लावलेली ती ही नाचणी ही बघा याच्यावर काय ढोंड ठेवणार बघ काहीतरी हातात दांडक्या पण काळजीन काही एवढ्यात मोवर येतात पण अजून इलो नाही म्हणजे कमाल बघ माझ्याकडे इलो तुझी ती कापावरची म्हणून बाबाचे पटकन येते गावदडीतल्यांका येणार नाही लवकर गावठी मागवाया बेनल्याशिवाय का औषध मारताला खतरमा पुण्यात काय झपका गेला की पुण्याच्या हालावाल होऊन गेला सध्या काय परिस्थिती आहे म्हणून बरेच दिवस थांबला बरं आकडे मस्त काम काही टायमात गेला का माहिती आवड पाहिजे यार यायची नाही ఇంకా काळ पडायची सवय लागली खय दिसतं पाटाचं पाणी कधी चालू करणार एरवी व्हिडिओ सांगत असत 12 महिने व्हिडिओ पाणी असतं आता उगीच हवे हाणून काय फुकट घालवणार की त्याच्यामुळे पुकडच जातात तकडे हळद जाता मग मताचा परवडला अकडे हाणून काही सोडणार झाडा बिडांका मिळता हो उभी मरणाचा वर करता जाऊची म्हणजे डोक्यात टाका पडते बूट पण घालून वरती रान बघा किती वाढलंय आणि त्या रानामुळे गुरं दिसत नाही आहेत तरी होय होय येतात इले इले हे तुझ्याकडे इले रे आरती आणि चिंटूची एंट्री झालेली आहे चला चल होय
वाटलं की धावत होती गदागद गदागद येते. चल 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 अरे अरे डायरेक्ट पाठात एकदा पप्पांका गायन डायरेक्ट पाठात ढकललं खाली सरली नाही ती कळ तुका कसं कळला पोटावरनं कळतं त्यांच्या. एवढा पोट येऊ करायचा असा त्यांचा आग्रह धरू दे. या पकड तू का पुष्पाकडे जाऊन येतो खबर घेते खबर घेता घेता या पुष्पा दिलेला काय गो मग असं काय काय फिरतं काय हो? जास्तोय दुकान खयच्या दुकान आता सगळं तुला करावं लागतं घरात काय सपला आणूचा लागता सगळं तुका बघूचा गो बाय खूपच टेन्शन घरात खयची गोष्ट खय आता ती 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 तरी माहिती आहे तुका माहिती आहे माझ्या घरातली माका माहिती मग गप्प तुझ्या घरातली तुकाच माहिती पाहिजे नाही तर जाऊबाईंना फोन लाव फोन आहे तुझ्याकडे आता दिलेला जाऊबाई ही गोष्ट सापडत नाही कळला बरं वाटतं तुका असं एकटा असताना की जाऊबाई बरोबर बरं वाटतं कसं काय हय तोंड दिसत नाही गो माका हो म्हणजे हे चांगला प्रश्न हा. बोल पटकन तुका जाऊबाई असताना बरा वाटता सोबतीन की नसताना स्वतःच्या सगळ्या हातात हा तर कसा वाटता नाही सांगू शकत सांग गो काहीतरी नको असं का म्हणजे तुझा मत काय आहे नाही का मत सांगा म्हणजे ता नाही आता बरा मत सांगायचंच नाही सांगायचं जाऊन दे काय मग मिस्टर आले काय हरवली कोण अरे क्या बात आहे रिंगटोन छान लावली आहे थांब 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 बोल नको हॅलो होय वाटेत गोटी खेळत होय कोण माका ना माहिती गो कुक माझा नाव सांग आणि काय तूच काय ता बोल तू नको बोल देऊ म्हणजे तू पण त्याच्यात सामील आहे त्याच्यात आता तुका पण घेत आहे आता तुका घेत आहे पुष्पा लोकांना कळलं बातमी बद्दल पुष्पा आता लोकांचं हयकडनं तकडे बातमी सांगायची घाणेडी सवय आहे नाही नाही माका तू गरजच काय ते का सांगायची सांग नाही अजून ही दुसरी बातमी कळता ही बघ ह्या का सांगता ही आहे का ती अरे ही आधी बातमी आहे या सांगता फोनवर आता तुझं मी नावच सगळीकडे सांगते बघ ह्या बातमी इंडियात पोहोचवणार ह्याचा बातमीपत्र बघ हैसूरले बातमी नारिंगातले वळी इंडियात जातात तुम्ही म्हणतात ह्या नाही सांगित आज फोन स्पीकरवर होतो म्हणजे त्याशिवाय कळला ते कळ समजून घे नारिंगातले अप टू डेट सांगे बातमी पण सांगता कोण हा ता अकडचा हकडे ह्या अकडचा तकडे आ जाओ फोनमुळे व्हिडिओ एंड करू ठरवलो बातमीपत्रकामुळे तुझ्या
पात्री मग नंतर पोचव तकडे वायुंड्यात आधी व्हिडिओ इंडियात नी नाही तेव्हा तुम्ही तेव्हा कळला सांग एखाद्या फोन करीच तू एक माका त्याच्यातला करता मग तुका कळलं काय गो माका तुला बातमीच नाही मी वरती तो वरच्या तरच मी तो टोकाक बातमी माका एक कळत नाही तर कान कळली तर सध्या म्हणजे बातमी तो का सध्या सांगता नारिंगातले काय भारी आता कान सांगण्यात तो अरे एक एक असे भारी भारी प्रश्न ह्यानं स्पीकरवरच काढले नंतर बोलते नंतर यार याचा कसा मग मी तुका याक विचारू मग तुका दुसरा विचारू म्हणून मार खातात बरोबर आहे. उगीच नाही रे का बोट बरं काही लोकांचा वयात कशा मागा पहिला सांग आपलं आपण घरात बसायचं करायचं ह्याच्या घरात काय शिकतात त्याचा कोण पळाला त्याचा कोण गाय घाला काय करूचा घ्या आशूवर घ्या तो मुंबईचा आशू त्याच्यासारखीच आपल्या सवय ठेवायचा झाकून दुसऱ्याचा बघायचा वाकून तशातला आला रे. पण त्याचा साथीदार यो हा. या साथीदार नाही आता एकदम आता तू तुझ्या माझ्या बातमी कळली नाही तर मी स्पीकरवर टाकीतच नाही म्हणजे तोच म्हणूनच कळला स्पीकरवर टाकल्यामुळे साथीदार कोण आतो चलो इथेच थांबूया छान बातमी भेटूया मिळाली पुढच्या भागात चला पुढच्या बातमीपत्र पुढच्या बातमीत बातमीपत्रकात बाय बाय